वता ते एकटा बाग दुडवाचे क्रूड Sir, this is called politics. No baba, this is not politics at all, but this is politics. तुझे फेस दिसती पटा सगळे सगळे वर्ष आहे आणखी काल सगळ्यांना सांगितला पाड पडवल्या अरे ना आमगे रूम आते आरसा तो इंसवा रे आम इतलो ने सोलो आहे पेट घालू को ना दिसता आम्ही गोया येताना घेऊन आली एक पती आता आम्ही झाले लाखपती लाखपती Sir, can you please put up my zipper? हाचे काम कितले गोडाचो काम सांगून साय अरे पिशा हे सगळे काय करून दोला ते कोणापासून किदा काय खाती तुझो आत्मो मागचो असा तू खबर हा कोण तो तू कोण तो मुको किती जाता तुम घरा को बोलतोय मेरे तुम कोण तो तू कोण का कोण तो आम्ही सरो लावून कोण तो ते पॅन्ट पहिल्यासारखे सर्कसतले दिसता मला तू के पेड लाईक झालं ना डिस्गस्टिंग होय लाईक झालं ना बरे का and if you talk too much me I'll call the cops okay कोण मरी आमका रे बाबा चिडवाची मोद कुडीची केल्या ही दिसताय होत अरे आव होय बॉब मारी किदा माली बो तू किंग बॉब मारवा पहिला इन काता मुळा पहिला अरे बॉब माली आणि त्याच्यावर सांगा किती बॉन्ड मारता अरे पुढे नाव ते बॉब माली तुझी माईक आणि नाव मिळवतो ना 1.5 फूट ओरे कोतेल्याचे मोंटा फाटी पोटा चाबू वारे नास्ताना उमटोन पडलो मोचे उजवाड मुचे तुडू